नॉलेज टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर माहिती दिली आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल. नासाच्या संशोधकांनी एका नव्या संशोधनानंतर म्हटलं आहे की चंद्रावरील क्रेटर्स म्हणजे विवरांमध्ये पाण्याचा बर्फ असू शकतो. चंद्राच्या पृष्ठभागावर दगड, विवर आणि त्यांच्या सावल्यांमध्ये गोठलेले पाणी असण्याची शक्यता असते. ते दिवसाच्या प्रकाशाच्या तुलनेत कमी जास्त प्रमाणात असू शकते. नासाने म्हटलं आहे की चंद्रभूमीवर अनेक क्रेटर किंवा विवरे अशी आहेत ज्यांच्या सावल्यामुळे तिथे तापमान कमी असते. अशा काही भागांमध्ये सूर्यकिरणही पोहोचू शकत नाही. रात्रीच्या वेळी चंद्राच्या पृष्ठभागावर पाण्याच्या बर्फाचा हलका स्तर बनू शकत असावा असंही संशोधकांना वाटते. सूर्यप्रकाशात हा स्तर विरून जातो. नासाच्या जेट प्रॉपल्शन लॅबोरेटरीचे वैज्ञानिक जॉर्ज डेव्हिडसन यांनी सांगितले की सुमारे 1 दशकापूर्वी इस्रोच्या चांद्रयान-1 यांच्या मोहिमेवेळीच चंद्रावरील पाण्याचे संकेत मिळाले होते. विशेष म्हणजे चंद्राच्या प्रकाशित असणाऱ्या भागातच हे संकेत मिळालेले आहे. नासाच्या स्ट्रॅटोस्फिअरिक ऑब्झर्व्हटरी फॉर इन्फ्रारेड ॲस्ट्रॉनॉमीनेही त्यांची पुष्टी केली आहे. अन्यही काही यांनी चंद्रावरील पाण्याचे संकेत दिले आहेत. चंद्राच्या पृष्ठभागावर कुठे आणि कसे पाणी मिळू शकते याबाबत सातत्याने संशोधन सुरू आहे. यासाठी काही कम्प्युटर मॉडेलचाही वापर केला जात आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल.